Hello friends, today we will discuss Gibbs Duhem equation. So this is the last point of your topic thermodynamics. So there is a simple derivation of this Gibbs Duhem equation. Scientist Gibbs and Duhem combinedly gave one equation which is known as Gibbs Duhem equation. So how we can derive this Gibbs Duhem equation, we will see. Free energy is a function of temperature, pressure and number of moles of the constituent. This we have seen in our last lectures. So the free energy, that is Gibbs free energy, is always a function of three quantities, that is temperature, pressure and number of moles. So how we can mathematically write it? G is a function of temperature, pressure, N1, N2, N3, that is number of moles for component 1, number of moles for component 2 and number of moles for component 3. So in this way mathematically we can write it. So if you take the complete differentiation of above equation, that is G is equal to F into TP N1, N2, N3. जर या equationचा आपण complete differentiation घेतलं तर आपल्याला कशा प्रकारचे equation भेटू शकतं ते बघा. We will take complete differentiation. Now see here, dg is equal to, that is differentiation of Gibbs free energy is equal to dou T of g, or it is also known as dou g by dou T into dt when pressure and number of moles remains constant, because we are differentiating with respect to T. So this is the first differentiation with respect to T. Now you have to differentiate G with respect to P. Again you have to differentiate G with respect to number of moles N1, N2 and N3. When you are taking the differentiation with respect to temperature, at that time without temperature remaining quantities remain constant. Now in the second step you can see here, dou G by dou P into dP. Without pressure, other quantities remain constant, that is temperature, N1, N2, N3. अशा प्रकारे आपल्याला equation लिहत जायचं आहे कुठपर्यंत, N2, N3 पर्यंत. So this is the equation number 2. Now we know that dou G upon dou N1 into DN1 at constant temperature, pressure and other two number of moles is nothing but mu1. तर केमिकल पोटेन्शियल बघत असताना आपण हे इक्वेशन बघितलेलं आहे μ1 अँड ॲज इट इज DN1 ला DN1 या ठिकाणी तुम्ही बघू शकता. म्हणजेच डो जी बाय डो एन वन ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर प्रेशर N2 N3 इज नथिंग बट सिम्पली μ1. तसंच आपल्याला μ2 ची सुद्धा किंमत लिहिता येते. इट इज सिम्पली डो जी बाय डो N2 इंटू DN2 ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर प्रेशर अँड other number of moles, other two, that is N1 and N3. So the values are mu1 DN1 and mu2 DN2. Remember these two values. Now see, hence the above equation become, फक्त आपल्याला आत्ता आलेल्या ज्या दोन किमती होत्या mu1 DN1 आणि mu2 DN2 त्या equation number 1 मध्ये put up केल्यानंतर आपल्याला काय equation भेटतं बघा. dg is equal to dou g by dou t at constant pressure N1, N2, N3 into dt as it is. Dou G by dou P into dP when temperature without pressure, number of moles you have to take here which are remaining constant. आणि जी तिसरी आणि चौथी टर्म होती, that is mu1 DN1 त्या ठिकाणी आपल्याला put up करायचं आहे. आणि दुसरी लास्ट जी टर्म होती त्या ठिकाणी mu2 DN2 plus continue. So this is the equation number 3. Now if you consider at a constant temperature and pressure, I will write here pen with the help of pen. If you take here this quantity dt and dp, because temperature and pressure remaining constant, so dt is equal to 0 and dp is equal to 0. म्हणून dt आणि dp या दोन्ही टर्म शून्य होतील आणि या जर 0 झाल्या तर ह्या पूर्ण ही क्वांटिटी इथली ही शून्य होते. आणि ही शून्य झाल्यानंतर काय राहील, फक्त μ1 DN1 आणि μ2 DN2 तुम्ही इथं बघू शकता. त्याला आपण दिलं इक्वेशन नंबर 4. आता या इक्वेशनचं जर इंटिग्रेशन घेतलं, दॅट इज इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्ह एकत्र येतील आणि आपल्याला फक्त भेटेल G इज इक्वल टू, इथं बघू शकताय तुम्ही, G इज इक्वल टू
म्यू वन ऐज इट इज डीएन वन चे इंटिग्रेशन एन वन म्हणून म्यू वन एन वन या इक्वेशन मध्ये तुम्ही बघू शकताय. तसेच म्यू टू एन टू कारण इंटिग्रेशन ऑफ डीएन टू. तर हे खूप महत्त्वाचं इक्वेशन आहे कारण या इक्वेशनचं पुन्हा आपल्याला कंप्लीट डिफरन्शिएशन घ्यायचं आहे. यू हॅव टू टेक कंप्लीट डिफरन्शिएशन ऑफ इक्वेशन नंबर 5. आता जेव्हा आपण कंप्लीट डिफरन्शिएशन घेतो, कंप्लीट डिफरन्शिएशन म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता यू वन एन वन यू टू एन टू हे गुणाकारामध्ये आहेत. तर आपल्याला यू इंटू व्हीचा जो डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला आहे यू इंटू व्हीचा त्या फॉर्म्युल्यानं आपल्याला डिफरन्शिएशन घेतलं पाहिजे. म्हणजेच जेव्हा तुम्ही यूला कॉन्स्टंट ठेवता त्यावेळेस व्हीचं डेरिव्हेटिव्ह घ्या प्लस व्हीला कॉन्स्टंट ठेवा आणि यूचा डेरिव्हेटिव्ह घ्या. तर या सूत्रानुसार कंप्लीट डिफरन्शिएशन आपल्याला करायचं आहे. आपण ते पुढच्या स्टेपमध्ये बघूयात. सी हियर, जर कंप्लीट डिफरन्शिएशन जर केलं तर आपल्याला काय भेटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डीजी वन और डीजी इज इक्वल टू यू वन डी एन वन म्यू वन डी एन वन आणि त्यानंतर एन वन डी म्यू वन. म्हणजे पहिल्या ठिकाणी आपण म्यू वन कॉन्स्टंट ठेवलाय आणि डेरिव्हेटिव्ह घेतलाय एन वनचा. आता इथं एन वन कॉन्स्टंट ठेवलाय आणि डेरिव्हेटिव्ह घेतलाय म्यू वनचा. तसंच ॲज इट इज म्यू टू कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्ह घ्या एन टूचा. आता एन टू कॉन्स्टंट आणि डेरिव्हेटिव्ह घ्यायचा म्यू टूचा. तर अशा प्रकारे आपण कंप्लीट डिफरन्शिएशन घेतलेलं आहे. आता हे कंप्लीट डिफरन्शिएशन घेतल्यानंतर हे इक्वेशन इक्वेशन नंबर 4 सोबत जर का आपण कंपेअर केलं तर आपल्याला ही एक टर्म इक्वेशन 4 मध्ये दिसते आणि दुसरी ही एक टर्म इक्वेशन 4 मध्ये दिसते आणि डावी बाजू इक्वेशनची सेम आहे इक्वेशन नंबर 4 आणि 6 ची. त्यामुळे काय होईल, हे कॅन्सल होईल. त्या इक्वेशन मधला म्यू वन डी एन वन हा पण कॅन्सल होईल. त्याच इक्वेशन मधला म्यू टू डी एन टू हा पण कॅन्सल होईल. कोण शिल्लक राहिलं, फक्त एन वन डी म्यू वन डी म्यू वन या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि एन टू डी म्यू टू या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ह्या फक्त दोन क्वांटिटी शिल्लक राहतात, दॅट इज इक्वल टू 0 आणि डावी बाजू इक्वेशनची कॅन्सल आउट होते. मग इन जनरल आपण काय म्हणू शकतो, हे एन वन एन टू साठी ठीक आहे. असंच जर जास्त क्वांटिटी असतील तर समेशन ऑफ एन आय डी म्यू आय इज इक्वल टू 0. तर हे जे शेवटचं इक्वेशन आपल्याला भेटतं दॅट इज द इम्पॉर्टंट इक्वेशन अँड इट इज नोन ॲज गिब्स डुहेम इक्वेशन. त्यालाच आपण रिअरेंज करून लिहू शकतो. इथं तुम्ही बघू शकता इक्वेशन 7 अँड 8 आर द गिब्स डुहेम इक्वेशन. 7 नंबर आणि 8 नंबर हे काय आहेत, तर गिब्स डुहेमचं इक्वेशन आहे. आता जर आपण बायनरी मिक्सचर कन्सिडर केलं, फॉर बायनरी मिक्सचर वी कॅन राईट एन वन डी म्यू वन प्लस एन टू डी म्यू टू दॅट इज इक्वल टू 0. मग डी म्यू वन म्यू वन बरोबर आपल्याला लिहिता येईल मायनस एन टू अपॉन एन वन इन टू डी म्यू टू. सो दिस इज ऑल्सो नोन ॲज गिब्स डुहेम इक्वेशन. आता जर या इक्वेशनकडे तुम्ही व्यवस्थित जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, म्हणजे आपण कंपॅरेटिव्हली सांगू शकतो. इन द नेक्स्ट स्लाइड वी कॅन सी दॅट दिस इक्वेशन इंडिकेट्स दॅट व्हेरिएशन ऑफ केमिकल पोटेन्शियल ऑफ वन कंपोनंट व्हेरिएशन ऑफ केमिकल पोटेन्शियल ऑफ वन कंपोनंट अफेक्ट्स द केमिकल पोटेन्शियल ऑफ अनदर वन. हाऊ we can see here, if we change in a chemical potential of one component, that is suppose d mu 1 is positive, jar ka d mu 1 positive asel yacha arth mu 1 chi value increase hot challeli ahe, tyach veles d mu 2 chi kimmat ji ahe ti negative yete ani exactly yacha reverse jar d mu 2 positive asel tar tya veles mu 1 ha negative yeto. म्हणजे अल्टरनेटिव्हली एक पॉझिटिव्ह असेल तर दुसरा निगेटिव्ह आहे, दुसरा पॉझिटिव्ह असेल तर पहिला निगेटिव्ह आहे. सो इन दिस वे वी कॅन से दॅट केमिकल पोटेन्शियल ऑफ वन कंपोनंट अफेक्ट्स द केमिकल पोटेन्शियल ऑफ अनदर कंपोनंट, दॅट इज द इम्पॉर्टन्स ऑफ गिब्स डुहेम इक्वेशन. सो इन दिस वे दिस इज द एंड ऑफ युअर टॉपिक थर्मोडायनॅमिक्स. नाव वी विल मीट इन द ऑब्जेक्टिव्ह टेस्ट ऑफ थर्मोडायनॅमिक्स. सो थँक्यू व्हेरी मच.